एफआयपीच्या 3 तुकडीकरणाच्या निर्णयाविरोधात स्वाभिमानीचा लढा, फक्त एक मिस कॉल देऊन लढाईला साथ द्यावी. तानाजीराव बागल. आज आपण शेतकरी म्हणून लढलो नाही तर भविष्य ऊस उत्पादकांचेही अंधारात आहे. तानाजीराव बागल. उसाच्या एफआरपीचे 3 तुकडे करण्याचा कट साखर कारखानदारांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या अडून केला आहे. यामुळे भविष्यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. त्याविरोधात राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वात स्वाभिमानी शेतकरी संघटना राज्यभर तीव्र आंदोलन छेडणार आहे. याची सुरुवात म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून एक अनोखी मोहीम राज्यभर राबविली जात असून त्यानुसार ऊस उत्पादकांची 12 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2021 मिस्ड कॉल मोहीम राबवण्यात येत आहे. त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एक संपर्क क्रमांक देखील जाहीर केला आहे. या मोहिमेस आपल्या सोलापूर जिल्ह्यात देखील चांगला प्रतिसाद मिळतो आहे. तरी शेतकरी बांधवांनी या लढाईस आणखी पाठबळ देण्यासाठी 84 48 18 37 51 क्रमांक परत एकदा 84 48 18 37 51 या क्रमांकावर मिस कॉल द्यावा व या लढाईत सामील व्हावे असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष श्री तानाजीराव बागल यांनी केले आहे. या मिस कॉल मोहिमेतून मिळालेला डेटा सुप्रीम कोर्टात या व्यापक कटाविरोधात वापरण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष बागल यांनी केले. सोलापूर हा ऊस उत्पादनाचा केंद्रबिंदू आहे. सोलापूर हे साखरेचे कोठार मानले जाते. या तुकडीकरणामुळे शेतकऱ्यांना भविष्यात मोठा फटका बसणार आहे. 60% रक्कम ऊस तुटल्यानंतर 15 दिवस ते 1 महिन्यात 20% रक्कम गळीत हंगाम संपल्यावर व उर्वरित 20% रक्कम पुढील गळीत हंगाम सुरू झाल्यावर शेतकऱ्यांना बिल मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचे एक रक्कमी एफआरपीचे कायदेशीर कवच शासन काढून घेत आहे. आज आपण शेतकरी म्हणून लढलो नाही तर भविष्य ऊस उत्पादकांचेही अंधारात आहे. ऊस हे एकमेव भरवशाचे हमीभावाचे पीक आहे. जर एफआरपीचे तुकडे झाले तर ऊस शेती सुद्धा परवडणार नाही. म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जागृत व्हावे व संघटित होऊन संघर्षास तयार राहावे असे बागल म्हणाले. केंद्र व राज्य सरकारने मिळून आखलेला ऊस दर एफआरपी तुकडीकरणाचा डाव हाणून पाडायला हवा. यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र यावी. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना व आदरणीय राजू शेट्टी साहेब यांच्या संकल्पनेतून 12 सप्टेंबर पासून मिस्ड कॉल मोहिमेत सुरू आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी 84 48 18 37 51 या क्रमांकावर फक्त एक मिस कॉल देऊन या लढाईत सामील व्हावे. ही मोहीम 30 सप्टेंबर पर्यंत चालणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या मोहिमेत सहभागी व्हावी असे आवाहन मी या निमित्ताने करत आहे.